नदी में तो आती होता नहीं हापन नहीं तो नदी में। चला गोलंदाजी मार्ग पर सज्जित झाले आहेत नदीम। नदीमच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय पहिल्या षटकासाठी गोलंदाजी मार्ग पर। एका नामवंत गोलंदाज नदीम आणि सलामीची जोडी दुर्गादेवी या संघाच्या माध्यमातून सज्ज डावखुरे शैलीचा दक्ष स्ट्राईक एंडला नॉन स्ट्राईक एंडला आसिफला पाहू शकतो। पहिला चेंडू या ठिकाणी उजव्या यष्टीच्या बाहेर चेंडू वाईड चेंडू। मागील सामन्या दरम्यान संदीप मराठे खेळताना पाहायला मिळाले होते आता मात्र पंचांच्या भूमिकेत आहेत। पुन्हा वाईड चेंडू आणि जावेद सर या ठिकाणी खेळताना पाहायला मिळत आहेत। क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेमध्ये जावेद सर यांना पाहू शकतो। दोन चेंडू अवंतर पाहायला मिळाले आहेत सलग दोन चेंडू अवंतर। पुन्हा वाईड चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू एकेरी धावीसाठी हा फटका एक धाव चार धावा धावफल कवर एक चेंडू चार धावा धावफल कवर। एक धाव एकेरी धाव डॉट चेंडू कवर रिजन मध्ये चांगला फटका पाहायला मिळाला दक्षिणच्या फलंदाजी मार्गवर। परंतु एकच धावीसाठी हा फटका चार चेंडूंमध्ये सहा धावा धावफल कवर। चांगलं क्षेत्ररक्षण जावेद यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं परंतु दोन धावा त्या ठिकाणी फलंदाजाने धावून काढल्या दोन धावा पूर्ण केल्यात पाच चेंडू दोन धावा पूर्ण केल्यात आठ रन झाले आठ धावा धावल कवर। सुरेख फटका पाहाय गोलंदाजी मार्ग वर नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्ग वर कोणाच्या हातामध्ये चेंडू दिला जाणार दुसऱ्या षटकासाठी कारण पहिल्या षटकामध्ये धावा झाल्यात बारा धावा झाडल्यात आता मात्र रोखण्याची वेळ आली आहे गोलंदाजी मार्ग वर। रोखण्यासाठी कोणाच्या हातात चेंडू दिला जातोय कोण आहे गोलंदाज तर रमजान रमजानच्या हातामध्ये गोलंदाजी मार्ग वर चेंडू दिला जातोय। रमजान स्वतः गोलंदाजी मार्ग वर सज्ज होत आहेत चांगले गोलंदाज आहेत चांगले फलंदाज आहेत स्लोवन पद्धतीचे गोलंदाज।
पॉइंट क्षेत्र मे एक धावे से फटका एकेरी धाव 13 धावा धाव फलका चांगला फटका खोलवर टप्प्यात चेंडू धावचीची संधी होती चेंडू हातामध्ये जरूर गेला आफ्रिदी यांच्या आफ्रिदीकडनं मात्र थोडंसं फेकी करण्यामध्ये चुकी झाली कारण बॉलरकडे थ्रो करत असताना फेकी करत असताना थोडीशी चुकी झाली त्या चुकीची संधी मात्र साधली फलंदाजाने आपल्या क्षेत्रामध्ये सुखरूप पोहोचला एक धावेकिरी धावफलक एकने पुढे हा फटका मात्र फसला होता फलंदाज बागारी जाऊ शकला असता परंतु त्या ठिकाणी नदीमने थोडासा हात टाकला हाताला लागून चेंडू डिक्लेअर झोन मध्ये वरच्या दिशेने रवाना होत डिक्लेअर झोन मध्ये घोषांकित क्षेत्रामध्ये एकेरी धावीसाठी एक धाव 15 धावा धाव फलकावर झाल्यात फुलटॉस चेंडू फटका फसतोय फलंदाज तंबूच्या आसऱ्याला जाऊन बसतोय दक्षिण खेळी संपुष्टात सलामीची जोडी या ठिकाणी माघारी जाते चला चार चेंडू झाले चार चेंडूंमध्ये धावा धाव फलकावरती 15 धावाने एक एक विकेटचं पतन झालंय दक्ष डावखुरे शैलीचा फलंदाज मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये फटका चुकला आणि माघारी जाऊन बसला नवीन फलंदाज येतोय डावखुरे शैलीचा पुन्हा एकदा खंडे खंडे येतोय फलंदाजी मार्कवर चला 10 चेंडूंमध्ये धावा 15 धावा धाव फलकावर जोडल्यात सुरेख फटका स्वीपचा फटका चांगला फटका तितकं चांगलं क्षेत्र आफ्रिदी आफ्रिदी ज्या ठिकाणी तैनात केला जातोय आफ्रिदी मात्र चेंडूवरती रोक लगावतो आफ्रिदी मात्र क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेमधून गोलंदाजाला साथ देतोय संघाला साथ देतोय संघासाठी 5 चेंडू झालेत 16 धावा धाव फलकावर 1-2 गो चला पंच देतील निर्णय देतील चला एकच धाव असेल एकच धाव असेल कारण आफ्रिदी यांनी चांगले क्षेत्ररक्षण केलं आणि त्याच्यावरती शंका उपस्थित झाली परंतु ती शंका मात्र ते मात्र या ठिकाणी सार्थक ठरत नाहीये कारण आफ्रिदीने हा चेंडू रोखला होता एकच धाव 5 चेंडू झाले 5 चेंडू 16 धावा धाव फलकावर 1-2 गो चला चौथ्या चौकारालगत जे कोणी खेळाडू उभे आहेत समोर देखील उभे असलेल्या सर्व खेळाडूंना विनंती बाजूला व्हायचंय चला विनंती आहे आणि चौकाराला कोणी टच नाही करायचंय तर बाउंड्रीचा पडदा सोडून द्यायचंय वाईड चेंडू लास्ट बॉल 1-2 गो परंतु वाईट चेंडू पाहायला मिळतोय रमजान यांचा गोलंदाजी मार्कवर 17 धावा धाव फलकावर स्वीपचा फटका चांगला फटका थोडासा आफ्रिदीकडनं आता थोडीशी चुकी झाली
फलंदाजी मार्ग वर चला नवीन गोलंदाज साईराज गोलंदाजी मार्ग वर येतात. तिसऱ्या षटकासाठी साईराज गोलंदाजीसाठी सज्ज झालेत. चला तिसरे षटक मार्ग असं होते. तिसऱ्या षटकासाठी साईनाथ गोलंदाजी मार्ग वर एक धाव. चला या सामन्यानंतर मागील सामन्याचा विजेता संघ घाटकोपर पॅकर विरुद्ध सुरू असलेल्या सामन्यामधील विजेता संघ या दोन संघांमध्ये सामना लगेच खेळवला जाईल. चांगला चेंडू वेग होता, चेंडूवरती नियंत्रण होतं, चेंडूवरती रोख होती, चेंडूवरती यष्टीरक्षकाचा देखील डोळा होता. चेंडू निर्धाव सांगतात. चांगला चेंडू, चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. जरूर एक वाईट चेंडू पाहायला मिळाला, तदनंतर मात्र चांगली गोलंदाजी. खोलवर टप्प्याचा चेंडू, किती धावेसाठी फटका तर एक धावेसाठी. वीस धावा धाव फलकावर तीन चेंडू झाले, पंधरा चेंडूचा खेळ झालाय. पंधरा चेंडू, वीस धावा धाव फलकावर सातत्याने मात्र या ठिकाणी मॉडेल संघाच्या माध्यमातून क्षेत्ररक्षकांच्या भूमिकेमध्ये सातत्याने बदल केला जातोय. काहीतरी रणनीती आखली जाते फलंदाजाला रोखण्यासाठी. ही रणनीती असेल थोडीशी जमलिंग झाली होती, फंबल झाली होती, तारांबळ उडाली होती कारण चेंडू निसटला होता. तदनंतर मात्र हा चेंडू मात्र रोखला गेला त्यांच्या खेळाडूंच्या माध्यमातून, क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. एक धाव पूर्ण केली जाते. आसिफ मात्र अजूनही मैदानामध्ये तळ ठोकून उभा आहे. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली असताना दक्षच्या सोबतीला आसिफ आला. धावफलक एकने पुढे, धावफलक जाऊन पोहोचते 22 या आकड्यावरती. 22 धावा धावफलकावर, वन टू गो लास्ट बॉल. सात चेंडूचा खेळ शिल्लक राहिला. 22 धावा धाव फलकावर. खोलवर टप्प्याचा चेंडू टोलावला जातोय चौकाराच्या दिशेने. सातत्याने फटाकेबाजी केली जाते परंतु मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेमध्ये मात्र खेळाडू मात्र कुठलाही चेंडू मात्र चौकाराच्या दिशेने जाऊन देत नाहीयेत. चेंडू आला काय, चेंडू थांबवला काय, चेंडू थांबवला जातो. षटकाची समाधी. 18 चेंडूचा खेळ झाला. 23 धावा धाव फलकावर. 18 चेंडू, 23 धावा धाव फलकावर. चला लास्ट ओव्हर, लास्ट षटक, शेवटचा षटक. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज. कोणाच्या हातामध्ये चेंडू? तर रमजानच्या हातामध्ये पुन्हा चेंडू दिला जातो. रमजान गोलंदाजी मार्गवर सज्ज होताना पाहायला मिळतील. संघासाठी चौथे व वैयक्तिक दुसरे षटक घेऊन येतात रमजान. लास्ट ओव्हर. संधी होती धावची, संधी होती फलंदाजाला बाद करण्यासाठी. गोलंदाजाला संधी होती परंतु चेंडू मात्र हातामध्ये आला नाही. चेंडू निसटला आणि एक धाव पूर्ण केली. आसिफ मात्र अजूनही मैदानामध्ये तळ ठोकून उभा आहे. आसिफ मात्र आता कुठेतरी संधी घेणार, आसिफ मात्र आता कुठेतरी चान्स घेणार कारण शेवटचे पाच चेंडू शिल्लक आहे. आसिफ मात्र सेट झालाय. आसिफ संधी घेतो का? चला पाहूया आसिफची खेळी.
आसिफ मात्र या ठिकाणी संधी घेत असताना संधी साधत असताना आसिफ मात्र विकेट गेली. चला चार चेंडूचा खेळ शिल्लक आहे अजूनही. आसिफची विकेट गेली. आसिफ मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये आसिफचा फटका फसला आणि आसिफला मात्र आपलं क्षेत्र सोडावं लागले. आसिफ माघारी गेला. नवीन फलंदाज किरण येतोय फलंदाजी मार्कवर. स्वीपचा फटका खेळण्याच्या नादामध्ये चेंडू थोडासा मैदानामध्ये थांबला होता. खेळपट्टीवरती चेंडू होता काही काळ. तदनंतर त्या ठिकाणी यष्टीरक्षक हातामध्ये चेंडू घेतला. कुठे फेकू कुठे फेकू. तारांबळ उडाली आणि तारांबळ उडत असताना मात्र फलंदाजाने धाव पूर्ण केली. फेकी करण्यामध्ये थोडीशी चुकी झाली. चुकीचं रूपांतर धावेमध्ये. धावफलक एकने पुढे. धावसंख्या एकने पुढे जात असताना 25 धावा धावफलकावर. अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. 3 चेंडू शिल्लक आहेत 25 धावा धावफलकावर. पुन्हा एक धाव पूर्ण केली जाते. 26 धावा 2 चेंडूचा खेळ शिल्लक. या 2 चेंडूंमध्ये मात्र मोठा फटका येणार का मोठी विकेट येणार की किती धावा येणार. चला 2 चेंडू महत्वाचे असणार आहेत. 26 धावा धावफलकावर झाले. 26 धावा 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहिले पहिल्या इनिंग मधील. 2 चेंडूंसाठी देखील या ठिकाणी सातत्याने रणनीती आखली जाते कारण एक महत्वपूर्ण 2 चेंडू असणार आहेत कारण संधी तर घेतली जाणार. लेग साइडच्या क्षेत्रामध्ये डिक्लेअर झोनमध्ये मात्र चेंडू जातोय. चेंडूने उसळी घेतली. आफ्रिदीच्या हाताला चेंडू लागला आणि चेंडूने उसळी घेतली. जरी हा चेंडू रोखला जरी असता तरी देखील फलंदाजाने एकदा पूर्ण केली असती पळून. परंतु या चेंडूने उसळी घेत असताना डिक्लेअर झोनमध्ये चेंडू गेला. फलंदाज मात्र स्ट्राईक एंडवर तोच राहणार आहे फलंदाज किरण. लास्ट बॉल 1-2 गो. शेवटचा चेंडू शेवटच्या षटकामधील शेवटचा चेंडू. 27 धावा धावफलकावर. चला लास्ट बॉल आहे. एक धाव पूर्ण केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होत असताना
चला 24 चेंडूंमध्ये 29 धावांची गरज आहे. 24 चेंडू 29 धावा. 29 धावांचा पाठलाग करण्यासाठी तुफानी स्पोर्ट्स संघाच्या माध्यमातून सलामीची को जोडी कोण दाखल होणार, कोण फलंदाज येणार, धडाडीचे फलंदाज याच विभागामधील हा संघ पाहायला मिळतोय. आफ्रिदी असेल, रमजान असेल, कय्यूम असेल, जावेद भाई असतील असे नामवंत खेळाडू या परिसरामधील आहेत यांचा हा संघ. चला सलामीची जोडी पाठवून द्यायची. चला काय करा आता, 24 चेंडूंमध्ये 29 धावांची गरज आहे. चला 24 चेंडूंमध्ये 29 धावांचं लक्ष गाठण्यासाठी सलामीची जोडी सज्ज झाली आहे. स्ट्राईक एंडला आपण आफ्रिदी यांना पाहू शकतो आणि नॉन स्ट्राईक एंडला फलंदाजाचं नाव कळवायचंय, शाहरुख फलंदाजी मार्गवर आणि गोलंदाजी मार्गवर. अर्थातच सातत्याने गोलंदाजी मार्गवर अधिराज्य गाजवत असलेले सकाळीच आयोजकांच्या वतीने या गोलंदाजांना सन्मानित केलं होतं. नितीन कांदळकर सरांना गोलंदाजी मार्गवर पाहू शकतो. पहिल्या षटकासाठी हातामध्ये चेंडू नितीन कांदळकर सरांचा. चला 24 चेंडू 29 धावांचं लक्ष. We'll be right back.
जस जशी विकेट जाते तस तस मात्र दुर्गादेवी संघाचे समर्थक मात्र कुठेतरी मनामध्ये आनंद व्यक्त करताना पाहायला मिळतंय। चला लास्ट बॉल असेल वंटुगो असेल आदर्श पांडे यांचा। वंटुगो 10 धावा झालेत, 10 धावा, 11 चेंडू, 10 धावा। चला थोडी घाई करायची आदर्श, आदर्श पांडे जरा घाई करा। लास्ट बॉल 1-2 गो। तर नवीन फलंदाज रमजान येत आहेत, रमजान अर्थातच या विभागामधील एक नामवंत फलंदाज पाहायला मिळतात ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, चौकार लगावण्याची ताकद आहे, एक मोठा खेळ खेळतात रमजान। चला खेळ करावी लागणार, फलंदाजी करावी लागणार, आक्रमकता दाखवावी लागणार। सन्मान दिला जातोय पहिल्या चेंडूवरती, शेवटचा चेंडू होता त्या चेंडूवरती मात्र थोडंसं संयम दाखवला, एक धाव घेतली। षटकाची समाप्ती, 11 धावा धावफलकावर, 12 चेंडूचा खेळ झाला, 12 चेंडू 11 धावा धावफलकावर, अजूनही 12 चेंडूंमध्ये विजयासाठी 12 चेंडू 18 धावांची गरज आहे, 12 चेंडूंमध्ये 18 धावांची गरज। चला तिसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्गवर सज्ज होतील गोलंदाज, अर्थातच डावखुऱ्या शैलीचा गोलंदाज दक्ष। दक्षच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय। चला 12 चेंडूंमध्ये 18 धावांची गरज आहे, स्ट्राईक एंडला रमजान, रमजान मध्ये खऱ्या अर्थाने क्षमता आहे, ताकद आहे आक्रमकता दाखवण्याची, परंतु रमजानला कुठेतरी आता मात्र संघाच्या भूमिकेमध्ये फलंदाजी करत असताना संघनायकाला आनंद द्यावा लागणार आहे, संघाला खुश करावा लागणार आहे, फलंदाजी करावी लागणार आहे, आपल्या संघाचा विजयाचा निश्चय करावा लागणार आहे, संघर्ष करावा लागणार, हल्ला करावा लागेल, किल्ला लढवावा लागेल। चला 12 चेंडू 18 धावायची गरज। So me give it to, so me give it to our girls. 5 million and 40.
चौदा धावा धाव फलकावर, अजूनही नऊ चेंडूचा खेळ शिल्लक आहे. नऊ चेंडूंमध्ये विजयासाठी गरज आहे ती 15 धावांची अजूनही गरज आहे. म्हणजे सामना अजूनही, सामन्यामध्ये दोन्ही टीम आहेत. एक थोडासा टप्पा मागे पडला. एक धाव, एकेरी धाव, एक धाव पूर्ण केली जाते. चार चेंडू झालेत, आठ चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक राहिलाय. या आठ चेंडूंमध्ये एखादा जर चौकार आला तर मात्र सामना बदलू शकतो, समीकरण बदलू शकतो. चला चौकार येतो का पाहूयात. बीट केला जातोय फलंदाजाला, चेंडू कळत नाहीये. सरळ यष्टरक्षकाच्या हातामध्ये चेंडू गेला, निर्धाव चेंडू सांगता. लास्ट बॉल 1-2 गो. आता मात्र या ठिकाणी पंच काय हा निर्णय देणार, कारण पंचांकडे मागणी आहे. फलंदाज स्वतः मात्र माघारी जातात, कारण फलंदाजाला ठाऊक कधीही तुम्हाला पाहायला मिळू शकतो. चांगला मुवमेंट पाहायला मिळाला. चला सहा चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. सहा चेंडू, नितीन कांदळकर सर पुन्हा गोलंदाजी मार्गवर. अजूनही सहा चेंडूंमध्ये विजयासाठी गरज आहे ती 14 धावांची. सहा चेंडू 14 धावांची गरज. फलंदाजी मार्गवर नवीन फलंदाज नदीम येत आहेत. नॉस्ट्राइक एंडला नदीमला पाहू शकतो. सहा चेंडूंमध्ये 14 धावांची गरज. सहा चेंडू 14 धावा. कोणता संघ मात्र पुढील फेरीमध्ये दाखल होणार, कोणत्या संघाला पराभूत स्वीकारावा लागणार, या सहा चेंडूंमध्ये खेळ चित्र स्पष्ट होईल. फटका चांगला होता, स्वीपचा फटका होता. जरूर विजय साई साई फलंदाजी मार्गवर येत आहेत. झेल घेतली जाते.
या मैदानामध्ये फलंदाजी करत असतात, पण ती फलंदाजी मात्र कुठेतरी थोडासा उशिरा त्यांना वेळ संधी मिळते. साता समुद्र पार त्यांची नावं लौकिक आहे. जशी त्यांची मैदानामध्ये आगमन तसं मात्र चाहता वर्ग मात्र त्या ठिकाणी त्यांच्या खेळाला दाद देऊ लागलाय. जोरदार टाया झाल्या पाहिजेत. जावेद सर मात्र आपली छाप सोडायची आहे, छाप सोडूनच जायचंय. अजूनही दोन चेंडू शिल्लक आहे. दोन चेंडूंमध्ये मात्र जावेद सर नक्कीच चौकार लगावणार, खऱ्या अर्थाने सार्थक करून दाखवणार, फलंदाजी मात्र दाखवणार. चांगला फटका, सुरेख फटका, दर्जेदार फटका, कलात्मक फटका, अनुभवी फटका, परंतु एकच धाव. चला शेवटचा चेंडू असेल, लास्ट बॉल असेल. जवळजवळ दुर्गादेवी संघ मात्र विजयापासून एकच चेंडू लांब आहे आणि दुर्गादेवी संघाचे समर्थक मात्र काही साता आनंद मनामध्ये. विजयी झाला संघ, दुर्गादेवी संघ मात्र विजयी होतोय. विजयी झालेल्या संघाचं हार्दिक असं अभिनंदन. दुर्गादेवी संघातील सामनावीरसाठी आसिफ यांना सन्मानित केलं जाणार. वैयक्तिक त्यांनी चांगली खेळी केली, चौकार लगावत असताना संघाच्या माध्यमातून फलंदाजी केली आणि आसिफ यांना सन्मानित करतील उपस्थित मनोज वर्मा